महाराज जगद्गुरु आहे, कृष्ण वंदे जगद्गुरु. त्यांच्यानंतर झाले तुकाराम महाराज. तुकाराम महाराज जगद्गुरु झाले, पण ते कोणाचे अवतार होते? नामदेव. नामदेवरायांचे अवतार होते. एवढी मोठी भक्ती, घाबरायचं कोणालाच नाही. आणि भयाते नेणे कही परिपूर्ण मानावे त्यासी. परिपूर्ण कोण आहे? ज्याच्याकडे काम नाही, क्रोध नाही, लोभ मोह मद मत्सर, आणि तो कोणाला घाबरत, त्याला परिपूर्ण मानलं. मग असा परिपूर्ण कोण झाला? एक म्हणजे नामदेवराय, एक म्हणजे तुकोबाराय, आपले सगळे वारकरी संत. इव्हन माझं म्हणणं असं आहे, वारकरी संतांमध्ये ज्या महिला संत झाल्या, तुम्हाला एवढं माहिती असेल, निवृत्ती ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम, एवढ्यांमध्ये एकच स्त्री संताचं नाव घेतलं जातं, पण भरपूर आहे. सोयराबाई, सखूबाई, जनाबाई, डायरेक्ट देवाला शिव्या दिलेल्या आहेत त्यांनी अभंगामध्ये. अरे खळ विठ्य मुळमय चक्रट्य. हे अभंग आहेत बरं का. नाही तर म्हणा बाबा पदराचं बोलतात, माझ्या पदरी काहीच नाही, आमची जोडी रिकामी असते. इसगाव तिसगाव, भिकाराला 40 गाव. आम्ही कुठेही पावतेच फाडत असतो, आमचं दुसरं काहीच काम नसतं. विरोधी भक्ती केली की आवलाबाईने, जनाबाईने, जिजाबाईने, जिजाबाई आवलाबाई, सोयराबाई, सखूबाई. मग तुम्ही पण विरोध भक्ती करा ना. नाही सरळ भक्ती जमत ना. सीधी उंगली से घी निकलता नहीं तो उंगली को क्या करना चाहिए? बोट वाकडा केल्याशिवाय जर तूप निघतं, सरळ बोटाने तूप निघतं का? जर साध्या सरळ सोप्या भक्तीने देव भेटत असेल तर विरोधी भक्ती हा ऑप्शन आहे बरं का. नाही तर डायरेक्ट विरोधी भक्तीकडे वळा, यायचं पाप माझ्या मागे. हा, नाही तर म्हणे प्रवचनाला तो बसला होता ना, त्याने सांगितलं असं करायचं. वाचा, वेद उपनिषद भरपूर आहे आपल्या सांगत. आज भागवत आहे आपलं. भागवत एकनाथ महाराजांनी भागवत लिहिलं, बरोबर आहे, पण त्याच्या आधीच जे भागवत होतं, हंसाने ब्रह्माला ज्ञान दिलं, ब्रह्माने पुढे अशी परंपरा चालत आहे. भागवताचे स्कंद किती? भागवताचे मूळ स्कंद 13. त्या स्कंदाचे वेगळे वेगळे अध्याय आहेत. तिसऱ्या स्कंदात 33 अध्याय, 8व्या स्कंदात 19 अध्याय, एक छोटासा स्कंद आहे, त्याचे 4 अध्याय. एवढा मोठा भागवत आहे. पण त्याचं सार जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना, मग तुम्ही काय करा? तुम्हाला काय करायला पाहिजे? तुम्ही एकनाथी भागवत वाचा. तुम्हाला एकनाथी भागवत समजत नसेल ना, मग एकनाथी भारुडा वाचा ना. देवाच्या मूळ ज्ञान जे आपलं होतं ते 4 वेदांमध्ये होतं. 4 ऋषी, त्यापैकी एक अंगिरा. 4 ऋषी होते, वेदांचे जनकी. देवाने त्या 4 ऋषींना अधिकार दिले. ऋषी 7 आहेत. 7 ऋषींची नावं सांगत बसून त्यांचं चिंतन पुढे वाढायला कमी होणार. त्यापैकी अंगिरा एक होते. त्या 4 ऋषींपासून 4 वेद निर्माण झाले. यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि पुढे ऋग्वेद. कठीण असा ऋग्वेद आपल्या ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याच्या तोंडातून बोलवला. आपण कोण आहे? रेडा वेद बोलू शकतो आपण, सदा रामकृष्ण हरी सुद्धा म्हणत नाही. बोला रामकृष्ण हरी, बोला रामकृष्ण हरी. अरे रेडा कठीण असा ऋग्वेद बोलू शकतो आपण, रामकृष्ण हरी बोलू शकतो. सकाळी उठायचं, प्रभाते मनी चहा चिंतित जावा. उठल्या उठल्या आपल्याला देव कधीच आठवत नाही, भेटी लागतो. अमेरिकेत गीतेवर संशोधन चालू आहे, आपण व्हॅलेंटाईन डे साजरा करू. मातृपितृ पूजन दिवस साजरा करा. अमेरिकेत गीतेवर संशोधन चालू आहे. हरे कृष्णा कृष्णा, आणि आपण काय करतो? आय लव्ह यू. आपटून घ्यायची वेळ आली लोक. तुमची मुलं काय करतात? आता नवीन नवीन टीव्ही दाखवलं तर म्हाताऱ्यांची प्रेम प्रकरण. काय बोलायचं? अरे जिथे मोठ्यांना संस्कार नाही, ते लहानांना संस्कार कुठून मिळणार? असा आपला देश नव्हता बरं. आपला देश असा नव्हता. सोने की चिडिया, सोने की चिडिया, एवढं सोनं भारतात होतं, कुठे गेलं? अजूनही आहे. परवा सोशल मीडियावरती फोटो आले. नागपुष्प कोणी बघितलं नव्हतं. नागपुष्प किती वर्षातून एकदा येतं. ते नागपुष्प उगवलंय. जा हिमालयात कोण 4 धामला गेला असेल ना, तिकडे त्यांना फोन करा. फोन तर लागत नाही तिकडे. सरकार मुंबईतच काशी करतं आपलं. हे बंद कर, ते चालू कर, याचे भाव वाढव, त्याचे भाव कमी कर. हिमालयात कुठे काही सोयी नाही.
जाल सुरक्षित जावं तर जाल, नाही तर तुमची बस गेली खड्डे. तो विषय वेगळा, माझा कोणावरती आरोप नाही. हिमालयामध्ये नागपुष्प बेलाला पाने किती? 3. बाबा 21, 12, 11 पानांचं बेल उगवलंय हिमालयामध्ये. पांडव ज्या रस्त्याने गेले होते ना स्वर्गामध्ये, तो रस्ता अजूनही आहे. पाताळात जाणारा रस्ता सापडलाय, पांडवांचा गुप्त खजिना सापडलाय. अजून काय काय सांगू तुम्हाला, सगळ्याची उत्तरं माझ्याजवळ. शेषनाग सापडला, नागमणी मिळाला, इच्छाधारी नाग सुद्धा सापडला. नागकन्या आपलं मत्स्यकन्या कोणी बघितली होती? अर्ध शरीर माशाचं अर्ध बाईचं, ती सुद्धा सापडली गेली, पण मृत अवस्थेत. शास्त्रज्ञांनी खूप संशोधन केलं, बाबा हिला काहीतरी सर्जरी केली. दॅट्स इज ओरिजिन. दॅट इज अ इंडियन रिच्युअलिटी, इंडियन स्पिरिच्युअलिटी. आपल्या वेदांमध्ये, शास्त्रांमध्ये आणि पुराणांमध्ये, पुराण 18 पुराण आहेत. गरुड पुराण, विष्णू पुराण, वामन पुराण, वराह पुराण, मत्स्य पुराण, कुर्म पुराण, भरपूर प्रकारची पुराण आहेत. त्या पुराणांमध्ये मत्स्यकन्येचं मत्स्य अवतार पण आहे, पण त्या अवताराच्या आख्यानामध्ये त्याचं नाव येत नाही. मत्स्यकन्येचं वर्णन येतं. ती मत्स्यकन्या सापडली, नागपुष्प सापडलं, इच्छाधारी नाग सापडला, आणि आपण काय करतोय? डेबिट कार्ड. पैसा भरपूर जमा होतो, पण एकदा तरी बोलतो का आम्ही 4 धाम करून येतो? एकदा तरी म्हणतो का आम्ही वारी करून येतो? आज आमच्या वारीला महाराष्ट्रातली जात नसतील, पण आंध्र प्रदेश आणि कर्नाटकातले वारकरी येतात. एवढ्या लांबून का? त्यांना वेळ लागलाय विठ्ठल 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 करत यायला. हा, आपुले तुझं आहे, तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, सगळं तुमच्या जवळ आहे, पण तरी तुम्ही इकडे जा तिकडे जा. हे संशोधन करते. क्षेपणास्त्र पहिला आपण बनवलं, आणि हल्ले अजूनही आपल्यावरच होतात. डॉक्टर APJ अब्दुल कलाम, कोणाला माहित असेल तर लहान मुलांना त्यांची पुस्तकं वाचायला द्या. विंग्स ऑफ फायर, अग्निपंख. क्षेपणास्त्र आपल्या देशात शोधायला आले, आणि अजूनही आपल्याच देशाच्या सीमेवरती हल्ले होते. द्या एखादा सोडून दुसऱ्याला, कोणी काय बोलणार? देवांच्या काळामध्ये अस्त्रशस्त्र वापरली जात. आपला विषय काय? नवनाथ वाचा, अस्त्रशस्त्रांची सगळी माहिती मिळेल तुम्हाला. शाबरी विद्येचा चुकून सुद्धा हात लावू नका बरं का, त्याला अधिकारी माणूस. आपला विषय काय? अर्जुना जयाचे ठाई, काम क्रोध सहज नाही, आणि भयाते नेणे काही परिपूर्ण. तो परिपूर्ण कोणाला म्हणायचं? त्याच्याकडे काम, क्रोध, लोभ, मत्सर आणि भय नाही. बघा, त्या भय शब्दावरून आपण 4 धाम फिरून. तुमची तोंड पिकलेल्या फळासारखी करू नका, पडतील पटकन खाली. टपोऱ्या फळासारखी करा, म्हणजे वर सरकून जरा हसा. देवाने किती दिले आपल्याला? फुकट दिले, आणि आपण तंबाखू आणि गांजा पिऊ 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 पाडून टाकले. मला माझ्या देवाचं लक्ष नाही. आता देव का पत्र देईन तुला? पांडुरंगा, याला काय म्हणतात? कलियुग. 4,32,000 वर्षांपूर्वी भागवतात उल्लेख आहे, भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला 4,32,000. तुम्हाला वाटत असेल बाबा जास्त भागवत करतात आहे. मी भागवत कथा, रामकथा करतो, त्यामुळे त्याच्यावर माझं निरूपण आहे. कोणाला पटत नसेल तर हात वर करावा, मी दुसरा विषय सुद्धा घे. पटत? 4,32,000 वर्षांपूर्वी भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. 1,200 वर्ष फक्त महाराज जगले. त्या 1,200 वर्षामध्ये लफडेच एवढे झाले, 16,108.